नमस्कार. क्वेश्चन पेपर अनालिसिस सिरीजच्या सेकंड पार्ट मध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लास्ट टाइम आपण 2019चा ग्रुप बी चा क्वेश्चन पेपर सोडून पाहिला. आजच्या सेशन मध्ये आपण राज्यसेवा 2019चा क्वेश्चन पेपर सोडवणार आहोत, ज्याला आपण अनालिसिस करणार आहोत असं म्हणू आपण. दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्यात. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जो विचारला गेलेला प्रश्न आहे तो कोणत्या ग्रामॅटिकल टॉपिकवर बेस्ड होता हे तुम्ही नोट डाऊन करा, की जेणेकरून नेक्स्ट टाइमला सुद्धा या टॉपिकवर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर त्या पद्धतीने आपल्याला तयारी करता येईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक्झॅक्टली तो क्वेश्चन सोडवताना आपण कमीत कमी वेळेमध्ये कसा सोडवतोय किंवा कसा सोडवायला पाहिजे याची सुद्धा तुमची तयारी झाली पाहिजे. तर आपण त्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. ओके. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की 2019ची जी राज्यसेवा झाली त्याच्या 2019च्या राज्यसेवेमध्ये जो सेकंड पेपर होता त्या सेकंड पेपरचा लँग्वेज पेपर सुद्धा म्हणतो, आणि दॅट लँग्वेज पेपर वॉज ऑब्जेक्टिव्ह इन नेचर. ऑब्जेक्टिव्ह मध्येच असतो तो. त्याचे 50 क्वेश्चन्स हे मराठीसाठी असतात आणि 50 क्वेश्चन्स इंग्लिशसाठी असतात. तर टोटल 100 क्वेश्चन्स तुम्हाला सोडवायचे फक्त 60 मिनिटांमध्ये. ते थोडं चॅलेंजिंग होऊन जातं ते जर प्रॅक्टिस नसेल तर. तर आपण पाहणार आहोत की एक्झॅक्टली काय करायचंय. पहिला सेंटेन्स आहे बघा तुमच्या समोर. 51 ते 100 हे जे क्वेश्चन्स असतील ते इंग्लिश बद्दल असतील. So 51 number, choose the correct type of adjective of the underlined word. Okay, adjective वर based question आहे बघा. Those rascals must be punished. Those rascals must be punished. Any word that qualifies a noun, it should be called an adjective. That is the simple definition of adjective that we know. Okay. So rascal च्या बद्दल जास्त माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? Those आहे ना. So those ला आपण काय म्हणतो? Demonstrative adjective. कारण दाखवण्यासाठी जो शब्द वापरला जातो त्याला डेमॉन्स्ट्रेटिव्ह म्हणतात. सो दिस इज डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. क्वालिटी नाहीये, गुण नाही सांगितला कोणाचा, डिस्ट्रीब्युटिव्ह नाहीये, क्वांटिटी सुद्धा नाहीये. तर फर्स्ट वन करेक्ट आलं. धीस, दॅट, दिस, दोज हे सगळ्या प्रकारचे वर्ड्स जर याला फॉलो जर नाउन करत असेल ना, इट बिकम्स अ डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. सो फर्स्ट सेंटेन्स, जो फर्स्ट सेंटेन्सचा पहिलाच ऑप्शन उत्तर बरोबर आहे बघा. सेकंड बघा, which mood is expressed in the following sentence? There are three types of moods in English language, right? Indicative mood, imperative mood and subjunctive mood. So imperative mood मध्ये काय असतं तर एक assertion असेल, एक assertive sentence असेल किंवा interrogative असू शकतं. ओके, हे इंडिकेटिव्ह मध्ये असतं. सबजेक्टिव्ह मध्ये विश असेल, प्रेयर असेल किंवा इफ नेसून होणारे वाक्य असतील हे माहिती आपल्याला. आणि इम्परेटिव्ह सेंटेन्स मध्ये काय असतं? इम्परेटिव्ह सेंटेन्स मीन्स वी कॅन हॅव रिक्वेस्ट in it, we can have an order or we can have an advice as well. So take care of your health, it is an advice. सल्ला दिलेला आहे कोणाला तरी. So which mood is expressed? So correct answer is option number A, it is an imperative mood. Okay, imperative mood. 53 number, which of the following is the correct active voice of the following sentences? सगळे ऑप्शन्स वाचायची सुद्धा गरज नाही मित्रांनो. आय शॉल बी ऑब्लाइज टू गो असं म्हटलंय. सो दिस गिवन सेंटेन्स इज इन पॅसिव्ह व्हॉइस. शाल बी आलेलं आहे म्हणजे पॅसिव्ह व्हॉइस मध्ये आहे. आता याच्यामध्ये जर हे जर शाल आलंय ना, तर येणाऱ्या ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये सुद्धा शाल किंवा विल असेल. हे साधं लॉजिक आहे. तर याच्यामध्ये नाहीये, याच्यामध्ये नाहीये, याच्यामध्ये नाहीये. तुम्ही डायरेक्ट करेक्ट करू शकता फर्स्ट ऑप्शन, दॅट सर्कमस्टान्सेस विल ऑब्लाइज मी टू गो. ओके, तर पहिलं उत्तर बरोबर आलं. पहिला ऑप्शन करेक्ट आहे. 54 नंबर, चूज द करेक्ट सेंटेन्स और सेंटेन्सेस. We have lived in this village since 1987. We have lived in this village since 1987. We have been living in this village since 1987. And we are living in this village since 1987. The one thing that you should remember that this since word we use in only present perfect continuous tense or present perfect tense. So we have been living in this village since 1987 means 1987 पासून राहतोय आम्ही. तर बी तर करेक्टच आहे. तुम्हाला करेक्ट शोधायला सांगितलं. म्हणजे फक्त सी होईल का? नाही होणार. ओके, तर बी तर करेक्ट आलंय. तर आपण याला चूक म्हटलं. ओके, त्याच्यानंतर वी आर लिव्हिंग इन दिस विलेज सिन्स 1987. चालू वर्तमान काळामध्ये सिन्स नाही वापरता येत. वी कॅनॉट मेक यूज ऑफ दिस सिन्स इन प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. सो सेंटेन्स इज रॉंग. सी इनकरेक्ट म्हणजे कुठे इथंही आलं. ओके, आता राहिले कोणते दोन ऑप्शन? वी हॅव लिव्ड इन दिस विलेज सिन्स 1987. हे उत्तर पण बरोबर आहे. बरोबर का बरोबर आहे? कारण कंटिन्युएशन ऑप्शन दाखवण्यासाठी सिन्स पूर्ण वर्तमान काळात सुद्धा वापरलं जाऊ शकतं. सो सिन्स कॅन बी युज्ड इन बोथ सेंटेन्सेस. सो ए आणि बी दोन्ही करेक्ट आहेत. मग कोणतं उत्तर बरोबर आपलं? ए आणि बी. थर्ड ऑप्शन इज द करेक्ट वन. 55 नंबर चेक करा. 55. चूज द करेक्ट इनडायरेक्ट नरेशन ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स. बघा,
इनडायरेक्ट नरेशन करताना तुम्हाला काही गोष्टी माहिती पाहिजेत की दिलेलं वाक्य जर प्रश्नार्थी असेल ना तर त्या दोन प्रश्नार्थी वाक्याचे दोन प्रकार पडतात. इट कॅन बी आयदर WH क्वेश्चन और इट कॅन बी येस नो टाइप क्वेश्चन. आता हे दिलेलं कोणतं आहे नक्की? तर दिलेलं तर येस नो टाइप आहे. डू यू विश टू ओपन अन अकाउंट? द अकाउंटंट सेड टू द मॅन. ओके, तर या सेंटेन्स मध्ये जर येस नो टाइप क्वेश्चन दिलाय ना, सो कनेक्टिव्ह दॅट आय एम गोइंग टू यूज इट शुड बी इफ और वेदर. इथं काय आलंय? दॅट आलंय, म्हणजे 100% चुकीचं आहे बघा. इथं पण दॅट आलं, हे पण चुकलं. सो द अकाउंटंट आस्क्ड द मॅन इफ ही विश टू ओपन अँड द अकाउंटंट आस्क्ड द मॅन इफ यू विश टू ओपन. मला सांगा, जर या ठिकाणी यू आलं तर परत यू येऊ शकतं का? नाही येऊ शकत. मग मी ह्याला इनकरेक्ट म्हटलं. Because while transforming particular sentence into indirect speech, I need to make changes in tense and pronouns as well. So I have to transform this you from you to he. हे झालं पाहिजे. तर सेकंड सेंटेन्स माझं करेक्ट आलं. ओके, नेक्स्ट बघा 56 नंबर. आयडेंटिफाय ट्रान्झिटिव्ह अँड इंट्रान्झिटिव्ह वर्ब्स फ्रॉम अ गिव्हन सेंटेन्सेस. ट्रान्झिटिव्ह किंवा इंट्रान्झिटिव्ह तुम्हाला ओळखायचंय. ओके, पाहून घ्या. आता ट्रान्झिटिव्ह वर्ब म्हणजे काय सुरुवातीला सांगतो मी. इट इज पॉसिबल दॅट देअर कॅन बी अन ऑब्जेक्ट इन अ सेंटेन्स. आणि ते ऑब्जेक्ट आहे ना डायरेक्ट असू शकतं किंवा इनडायरेक्ट सुद्धा असू शकतं. सो इन ऑर्डर टू फाइंड आउट अ डायरेक्ट ऑब्जेक्ट इन अ सेंटेन्स आय एम गोइंग टू आस्क अ क्वेश्चन टू मेन वर्ब बाय व्हॉट. व्हॉटने प्रश्न विचारला तर मला डायरेक्ट ऑब्जेक्ट मिळतं, आणि होमने जर विचारला देन आय विल गेट इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. सो द रेन रिवाइव्ह द विल्टिंग स्ट्रब. व्हॉट डीड द रेन रिवाइव्ह? काय नव्हतं? द विल्टिंग स्ट्रब. सो इट इज अ डायरेक्ट ऑब्जेक्ट. सो डायरेक्ट ऑब्जेक्ट आहे म्हणजेच काय? गिव्हन सेंटेन्स इज ट्रान्झिटिव्ह. ट्रान्झिटिव्ह आहे ना माझं, पहिलं मी इंट्रान्झिटिव्हचे दोन्ही ऑप्शन मी डिलीट केले. ओके, तर आता दोन राहिले. द डॉग चेज द मॅन. द डॉग चेज द मॅन. ओके, होम डीड द डॉग चेज? कोणाचा पाठलाग केला? मॅन. तर होमने उत्तर मिळते. सो इट इज अन इनडायरेक्ट ऑब्जेक्ट, म्हणजे हे पण झालं ट्रान्झिटिव्ह. ट्रान्झिटिव्ह ट्रान्झिटिव्ह सेकंड 4 नंबरचा ऑप्शन करेक्ट आला. मी इव्हन वाचलं पण नाही पुढचं इंट्रान्झिटिव्ह आहे का, तरी एकदा आपण खात्री करून पाहू. राईट, दिस सॅंग बॅडली म्हणतोय. बॅडली, हाऊ डिड दे सिंग म्हटलं ना तरी उत्तर मिळते. विच इज नॉट अन ऑब्जेक्ट, इट इज अन ऍडवर्ब. सो इफ आय एम गोइंग टू हॅव अन ऍडवर्ब इन अ सेंटेन्स इट बिकम्स अन इंट्रान्झिटिव्ह. सो इंट्रान्झिटिव्ह आहे. सो फोर्थ ऑप्शन इज द करेक्ट वन. ओके, 57 नंतर पाहून घ्या. द वर्ड्स क्लोजेस्ट इन द मिनिंग ऍब्स्कॉन्ड. ऍब्स्कॉन्ड म्हणजेच काय तर निघून जाणे, परागंदा होणे या अर्थाने पण म्हणतो, पळून जाणे. तर क्लोजेस्ट ओळखायचं तुम्हाला. रिट्रीट पण करेक्ट आहे, डिकॅम्प पण करेक्ट आहे, ऍब्सॉल्व नाही करेक्ट. म्हणजे ए आणि बी करेक्ट कुठं आले? ओके, सेकंड ऑप्शन मध्ये. म्हणजे सिनोनिम्स याला होकॅबचा पार्ट म्हणून आपण तो तुम्हाला चांगल्या प्रकारे करणं अपेक्षित आहे. ओके, 58 नंबर. आयडेंटिफाय द करेक्ट अल्टरनेटिव्ह इन विच वर्ड्स आर स्पेल्ड करेक्टली. In every year we find a particular question is based on punctuation mark or it can be based on spelling correction. तर तुम्हाला स्पेलिंग करेक्शन करायचंय बघा. हेमिस्फिअर, राईट. आता हे लिटरेचर नाही बरं का, वेगळा वर्ड आहे. पाश्चराइज आणि रिझेम्बलन्स. आता BLENC असं कधीच नसतं बघा, म्हणजे रिझेम्बलन्सचं स्पेलिंग हे तर चुकलं. आता दोन ऑप्शन राहिले. ओके, हेमिस्फिअरचं दोन्हीकडे सेम दिलेलं आहे. पाश्चराइजचं स्पेलिंग बघा, PASTEURIZED. हे करेक्ट आलं. हे करेक्ट आलं म्हणजे उत्तर काय माझं बरोबर आलं? फर्स्ट ऑप्शन करेक्ट आलं. म्हणजे याचं उत्तर हा तर चुकलेलाच आहे, तो आपल्याला माहिती आहे. म्हणजे कोणतं उत्तर करेक्ट आलं? ए ऑप्शन. हेमिस्फिअर हा पण करेक्ट आहे. पाश्चराइज आणि रिझेम्बलन्स फर्स्ट ऑप्शन करेक्ट आला. तर स्पेलिंग करेक्शनवर क्वेश्चन येऊ शकतो. 59 नंबर. Anushka is ambidextrous, which means what? Ambidextrous means what? The person who is capable to use both hands equally well. म्हणजे एखादा व्यक्ती जो दोन्ही हात आपलं कौशल्यपूर्णपणे वापरत असेल ना, तो 3 इडियट्स मधला व्हायरस पाहिजे तुम्हाला. ओके, तर ते दोन्ही हाताने लिहायचे ना. सो दॅट काइंड ऑफ पर्सन इज कॉल्ड ambidextrous. ओके, सो ambidextrous मीन्स एबल टू थिंक टू वेज नाही होणार, एबल टू यूज बोथ हँड्स इक्वली वेल. करेक्ट आहे, सेकंड ऑप्शन करेक्ट. सो दिस क्वेश्चन वॉज बेस्ड ऑन वन वर्ड सबस्टिट्यूशन. वन वर्ड सबस्टिट्यूशन वर बेस्ड होता. ओके, 60 नंबर बघून घ्या. चेंज द फॉलोइंग सेंटेन्स इनटू सिंगल सेंटेन्स. Single sentence means it is a kind of sentence that you are going to transform into another format without changing its meaning. So there are 3 types of sentences, ज्याला आपण सिंपल, कॉम्प्लेक्स, कंपाऊंड म्हणतो. बरोबर ना? तर या ट्रान्सफॉर्मेशन मध्ये एक्सपेक्टेड काय की तुम्ही वाक्याचा अर्थ नाही बदलायचा. काय म्हणतं वाक्य? येस्टरडे द टेम्परेचर ऑफ 6 डिग्री. ओके, टेम्परेचर काल 6 डिग्री होतं. टुडे इट्स ओनली 3 डिग्री. आज फक्त 3 डिग्री आहे.
याचा अर्थ इट इज कोल्डर टुडे दॅन येस्टरडे. इट इज कोल्डर टुडे दॅन येस्टरडे करेक्ट वाटतंय आपल्याला. आपण याला पण करेक्ट म्हणू, पण लगेच नाही. इट इज कोल्डर टुडे दॅन इट वॉज येस्टरडे. इट वॉज येस्टरडे. त्या वॉज मुळे हे वाक्य बरोबर झालं मित्रांनो. इट्स कोल्डर दॅन इट वॉज येस्टरडे नाही इथे उत्तर. टुडे चा उल्लेखच नाही या ठिकाणी. आणि इट्स कोल्डर दॅन येस्टरडे असं पण चुकीचं आहे. म्हणजे what is expected that in the process of transformation you are not supposed to change the meaning of a sentence. तुम्ही मिनिंग चेंज केलं ना तर प्रॉब्लेम होणार. तर बरीच मुलं 1 आणि 2 मध्ये कन्फ्युजन मध्ये असतील. तर सेकंड करेक्ट आहे. इट इज कोल्डर टुडे दॅन इट वॉज येस्टरडे. इट वॉज येस्टरडे. ओके. नेक्स्ट वन 61 नंबर. चूज द करेक्ट सेंटेन्सेस. चूज द करेक्ट सेंटेन्सेस. द कॅट लिक्स इट्स पॉ. एक लक्षात घ्या, यावर प्रश्न विचारलेला आहे. हे इट्स आणि हे इट्स दोन फरक आहे मित्रांनो. या इट्सला काय म्हणतो आपण? इट इज म्हणतो. आणि हे काय झालं? इट इज अ पॉझेसिव्ह वर्ड. पॉझेसिव्ह वर्ड म्हणजे एखादे समजा मी म्हटलं की देयर इज अ कार अँड इट्स कलर इज ब्लॅक. इट्स कलर इज ब्लॅक म्हटल्यानंतर मी इट्स वापरणार. आता पहिल्या सेंटेन्स मध्ये काय म्हटलंय? करेक्ट ओळखाय सांगितलंय तुम्हाला. करेक्ट. ओके. सो द कॅट लिक्स इट्स पॉ. इट इज यायला पाहिजे. इथं चुकलंय म्हणजे हे चुकले. हे चुकलंय म्हणजे कुठं करेक्ट दिलेलं आहे? इथं करेक्ट दिले. हा पण ऑप्शन गेला. ओके. द क्लब चिअर फॉर इट्स टीम. फॉर इट्स टीम. क्लब आहे ना, निर्जीव निर्जीव गोष्ट आहे. सो इट्स पॉझिटिव्ह करेक्ट आहे. त्याचं बी करेक्ट आहे. तर ओनली सी पण करेक्ट गेला. आता मग तर या दोन पैकी एक ऑप्शन असेल. इट इज 5 hours अंटिल माय बर्थडे. इट्स म्हणजेच काय? इफ आय एम युझिंग दिस इट्स वर्ड विथ अपोस्ट्रोफी इट मीन्स इट इज. सो हे पण करेक्ट आले. इट इज 5 hours अंटिल माय बर्थडे. सो बोथ ए अँड सी आर करेक्ट. So correct option is option number 4. Okay. 62 number. Compound form of the sentence ओळखायचंय तुम्हाला. याच्या आधी पण एक सेंटेन्स पाहिला आपण की सिंपल कॉम्प्लेक्स कंपाऊंड वर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. काय म्हणते? करेक्ट कंपाऊंड सेंटेन्स. कंपाऊंड म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात ठेवा की देअर शुड बी अँड, बट, ऑर, येट या प्रकारचे कोऑर्डिनेट कंजंक्शन आपण पाहतो. मीन्स वी आर गोइंग टू हॅव a use of coordinating conjunction in that particular sentence, then only it becomes a compound one. So let's read the sentence. He is a more a philosopher than a poet. मग तो फिलॉसॉफर जास्त आहे कवी असण्यापेक्षा. तत्वज्ञ जास्त आहे तो. सो ही समथिंग ऑफ अ पोएट बट रादर दॅन अ फिलॉसॉफर असं असं म्हणतंय. सेकंड सेंटेन्स बघा. ही इज अ फिलॉसॉफर अँड अ पोएट असं म्हणते का? मोर फिलॉसॉफर म्हटलंय. मोर फिलॉसॉफर आहे पोएट असण्यापेक्षा तो. ओके. त्याच्यानंतर ही समथिंग फिलॉसॉफर बट रादर दॅन अ पोएट उलट म्हटलंय. उलट. ओके. आणि ही इज फिलॉसॉफर ऑर अ पोएट. कोणतं उत्तर बरोबर येतं बघा. ही इज समथिंग ऑफ अ पोएट बट रादर दॅन मोर ऑफ अ फिलॉसॉफर. कारण तो फिलॉसॉफरच जास्त आहे पोएट असण्यापेक्षा. तर आपण बट वापरतोय म्हणजेच काय? बट वापरतोय म्हणजे दिस सेंटेन्स इज इन कंपाऊंड फॉर्मॅट. We are using this but is an adversative conjunction that I'm using to join two sentences, and in the process of transformation I have not changed the meaning of this sentence. So my first sentence is 100% correct. Okay. 63 number. Which of the following is the correct passive voice? This is the second sentence that we are going to have in passive voice. काय म्हटलं मी? Do not disturb the class. See, if given sentence is in imperative format, जर दिलेलं वाक्य आज्ञार्थी असेल ना, तर त्या वाक्याची सुरुवात लेटने करतात पॅसिव्ह करताना. लेट द क्लास नॉट बी डिस्टर्ब. डायरेक्ट ऑप्शन निवडा. करेक्ट आला. लेट द क्लास नॉट बी डिस्टर्ब. इम्परेटिव्ह सेंटेन्स लेटने चालू होतं पॅसिव्ह. 64 नंबर. 64 नंबर. करेक्ट इनडायरेक्ट स्पीच. इनडायरेक्ट स्पीच वर परत अजून एक क्वेश्चन विचारलाय. ही सेड लेट्स लिव्ह द केस ऍट द स्टेशन. लेट्स लिव्ह केस ऍट द स्टेशन. आता लेट्स आले म्हणजे सजेशन तर एवढं फिक्स आहे आपल्याला माहिती आहे. सो इफ अ पर्टिक्युलर सेंटेन्स स्टार्ट्स विथ लेट्स म्हणजेच काय? चला आपण. तर आपण सजेशन देतो कोणाला तरी. तर मी सेड टू आणि रिक्वेस्टेड तर डिलीट करून टाकले. दोन सजेस्टेड ऑप्शन आहेत. सो ही सजेस्टेड टू लिव्ह द केस ऍट द स्टेशन आणि सजेस्टेड लिव्हिंग द केस ऍट द स्टेशन. आता प्रॉब्लेम आहे की नक्की एक्झॅक्टली मी काय म्हणू, की टू लिव्ह म्हणायचं का लिव्हिंग म्हणायचं. ओके. आता एक लक्षात घ्या, याच्यामध्ये बरंच कन्फ्युजन राहणार आणि बरीच मुलं याला म्हणणार. पण एक लक्षात घ्या, टू अँड नॉट टू इज युज्ड ॲज अ कनेक्टिव्ह ओनली इफ द गिवन सेंटेन्स इज इम्परेटिव्ह. म्हणजे दिलेलं वाक्य जर आज्ञार्थ असेल ना तरच तुम्ही टू किंवा नॉट टू कनेक्टिव्ह वापरू शकता. मग मला ऑप्शन राहिलाच नाही दुसरा. मी कोणतं म्हटलं? फर्स्ट करेक्ट म्हटलं की सजेस्टेड लिव्हिंग द केस ऍट द स्टेशन. दिस लिव्हिंग वर्ड इज युज्ड ॲज अ जेरंड इन अ सेंटेन्स. V plus ing is used as a gerund in a sentence. So my first option is the correct one. Okay, let's move to the next one. 65 number.
choose the appropriate question tag. Very simple question. Every year we are going to have a question based on the topic called question tag. 65 number. You had rather to go. आता याच्यामध्ये काही लोकांना हॅड वाटतं, काही लोकांना वुड वाटतं. डीड तर नाहीच फिक्स, आपल्याला माहिती आहे. मग डस तर होऊ शकत नाहीये. ओके, आणि दिलेलं वाक्य जर पॉझिटिव्ह असेल ना, इट टेक्स अ निगेटिव्ह टॅग. सो गिवन सेंटेन्स इज इट इज अ पॉझिटिव्ह, सो आय एम गोइंग टू यूज अ निगेटिव्ह क्वेश्चन टॅग. आय वुड रादर गो नाव. आय वुडचं काय होईल? वुडंट यू, वुंट यू. सो फोर्थ सेंटेन्स इज द फोर्थ ऑप्शन इज द करेक्ट वन. ओके, क्वेश्चन टॅगचं बघा, सोपं आहे खूप. 66 नंबर. Choose the correct transformation of the following sentences. It is very wonderful opportunity. It is a very wonderful opportunity. एक लक्षात घ्या, when I'm going to transform particular sentence from assertive to exclamatory sentence, if that assertive sentence is going to have a noun in it, common noun, then that exclamatory sentence should be started with what? तर करेक्ट आहे ना. ओके, मग करेक्ट कोणतं आलं? हे तर करेक्ट आलं. इट इज अ व्हेरी वंडरफुल अपॉर्च्युनिटी, म्हणजे संधी आली तर सुरुवात बरोबर केली. हे करेक्ट आहे. म्हणजे म्हणजे मला बरोबर ओळखायचे आहेत ना, तर मग मी हे तर बरोबर म्हटलं. इट इज व्हेरी काइंड ऑफ यू टू हेल्प हिम लाईक दॅट. व्हॉट? हाऊ काइंड ऑफ यू. आता याच्यामध्ये नाऊन नाही ना, सो मी सुरुवात केली हाऊने. करेक्ट आहे. हाऊ काइंड ऑफ यू टू हेल्प हिम लाईक दॅट. करेक्ट सेंटेन्स आहे. अँड दीज आर अवफुल शूज. आता एक लक्षात घ्या, म्हणजे हे उत्तर, याचं उत्तर हे मला थोडं प्रॉब्लेमॅटिक वाटतं, पण हे उत्तर बरोबर दिलेले. एबीसी म्हणतोय आपण करेक्ट. याला कारण आहे बघा. दीज आर अवफुल शूज म्हणतोय, शूज ना, हे वर्ड झाला प्लुरल. आणि वॉट कधी वापरू शकतो आपण? इफ वी आर गोइंग टू हॅव अ सिंग्युलर काउंटेबल कॉमन नाउन इन दॅट. तरी सुद्धा आपण ऑप्शन नाही म्हणून आपण करेक्ट म्हटलं. एबीसी ऑप्शन राहिलेला नाही. तर तिन्ही सुद्धा ऑप्शन करेक्ट आहेत. ए बी सी ऑल ऑप्शन्स आर करेक्ट. तर काय रूल लक्षात ठेवायचा? सेंटेन्स ट्रान्सफॉर्मेशनवर क्वेश्चन होता assertive टू एक्सक्लेमेटरी. हे त्याची तयारी तुम्ही वेगळी करायची. 67 नंबर बघा. चूज द करेक्ट पेअर टू फिल इन द ब्लँक्स. ओके, आता याच्यामध्ये इंजिनियस आणि इंजिनियस वेगवेगळे शब्द आहेत बघा. ओनली द मोस्ट डॅश पर्सन वुड बिलीव्ह सच अ फिबल एक्सक्यूज. म्हणजे याचा अर्थ काय माहितीये का? म्हणजे खूप भोळा या अर्थानं तोच माणूस अशा प्रकारच्या एक्सक्यूज वर विश्वास ठेवू शकेल. अँड व्हॉट अँड डॅश एक्सक्यूज, किती ज्याला म्हणतो खरी खरी एक्सक्यूज देतो ना एखादी आपण, त्याला आपण म्हणतोय. तर याच्यामध्ये हा ऑप्शन करेक्ट आहे बघा. द ओनली द मोस्ट इंजिनियस पर्सन वुड बिलीव्ह सच अ फिबल एक्सक्यूज. अँड हा करेक्ट आला. ING. स्पेलिंग बघा, स्पेलिंग वेगवेगळं आहे. याचा टाईप झाला कन्फ्युजिंग वर्ड्स. तर कन्फ्युजिंग वर्डवर हा क्वेश्चन होता. व्हॉट हॅज इंजिनियस एक्सक्यूज, म्हणजे खरं या अर्थानं म्हणतोय. 67चं नंबर उत्तर आलं. 1 नंबर उत्तर करेक्ट आलं. ओके, नेक्स्ट वन. 68 नंबर. चूज द इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड. इनकरेक्टली स्पेल केला शोधायचा आहे. फसवलं जाऊ शकतं. तुम्ही करेक्टली शोधताल आणि इनकरेक्टली विचारलेलं असू शकेल. सो रिटरेट म्हटले, फिनिक्स म्हटले, कॅलेंडर म्हटले आणि म्हटले. आता याच्यामध्ये आयोगाने हा प्रश्नच कॅन्सल केलाय. आयोगाने प्रश्नच कॅन्सल केलाय. ओके, तर सोडून द्यायचं काय नाही. 69 नंबर बघा. फिल इन द ब्लँक. ही वॉज अफ्रेड टू सी डॅश लायन्स. आता याच्यामध्ये कलेक्टिव्ह नाउनवर क्वेश्चन आहे बघा. ग्रुप ऑफ लायन्स नसतं, मेनी ऑफ लायन्स नसतं, लॉट ऑफ लायन्स नसतं, प्राईड ऑफ लायन्स असतं. प्राईड ऑफ लायन्स. सो कोणता ऑप्शन करेक्ट आला? सेकंड ऑप्शन करेक्ट आला 69चा. ओके, 70 बघा. अँड ॲडवर्ब क्वालिफाईज, म्हणजे एमपीएससी काय करते आता, वेगवेगळ्या प्रकारचे कन्सेप्च्युअल गोष्टीवर क्वेश्चन विचारावं लागले. म्हणजे एका परीक्षेमध्ये त्यांनी असं विचारलं, हाऊ टू डिफाईन अ वर्ब विच सेंटेन्स क्लिअरली एक्सप्रेस द मिनिंग ऑफ अ वर्ब, असं होतं. आणि आता म्हणते अँड ॲडवर्ब क्वालिफाईज वर्ब. ॲडवर्ब कशाला क्वालिफाय करतं? म्हणजे कन्सेप्च्युअल बेस्ड क्वेश्चन विचारायला सुरुवात झाली असं आपण म्हणू. तर बघा काय म्हणतंय, वर्बला क्वालिफाय करतं. ओके ना. समजा मी म्हटलं वर्बला क्वालिफाय करतं, माहिती आहे आपल्याला, कारण क्रियापदाला जास्त माहिती सांगणारा शब्द म्हणजेच ॲडवर्ब. तर ए तर करेक्टच आहे. ए तर करेक्टच आहे, बरोबर. मग मी काय म्हणेल, ए तर करेक्ट, एला इनकरेक्ट नाही म्हणू शकत मी. ओके, त्याच्यानंतर अनदर ॲडवर्बला पण करू शकतं. मी म्हणलं शी स्पीक्स व्हेरी फास्ट. व्हेरी फास्ट, मग याला सुद्धा करू शकते, हे पण करेक्ट आहे. ओके, ऍडजेक्टिव्हला करू शकतं का? ऍडजेक्टिव्हला करू शकतं का? ऍडजेक्टिव्हला पण करू शकतो. शी लुक्स व्हेरी ब्युटिफुल करू शकते. पण मित्रांनो प्रोनाउनला नाही करू शकत. प्रोनाउनला नाही करू शकत. म्हणजे ऑप्शन कोणतं करेक्ट करायला? डी इनकरेक्ट आला. म्हणजे डी इनकरेक्ट, म्हणजे ते वर्बला क्वालिफाय करू शकतं,
The adverb can be used to qualify another adverb, and also it can be used to qualify an adjective as well. But it is not possible to make use of an adverb to qualify a particular pronoun. So that second option is incorrect. Incorrect काय झालं? D incorrect झालं. Okay, 71 number. Fill in the blanks with the cohesive device. Okay, बघा, that is the problem is a significant one. Is a significant one. याचं उत्तर हे बघा, चेक करून बघायचं आहे. ओके, नॉटविथस्टँडिंग द प्रॉब्लेम इज अ सिग्निफिकंट वन. ओके, सगळं हा परत क्वेश्चन कशाचा ओकॅपचा आला. 72 नंबर, यूज द appropriate pair for the underlined words. मुद्दाम सांगतो, हे कंडिशनल सेंटेन्सेसचा पार्ट झाला. या कंडिशनल सेंटेन्सेसवर हमखास क्वेश्चन्स विचारले जातात. तर हे 4 क्वेश्चन जर लक्षात ठेवले ना, आपल्याला उत्तर बरोबर येतं. टॉम इज अनविलिंग टू टेल मी. इफ ही वुड टेल मी व्हॉट ही वॉन्ट्स फॉर हिज डिनर, आय वुड और आय हॅव कुक्ड इट फॉर डिनर. आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या, 4 सेंटेन्सेस दिले, तुम्हाला काय करायचं, योग्य पर्याय निवडायचा आहे. योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, इफ ही वुड टेल मी आय वुड कुक इट, म्हणजे पहिल्या सेंटेन्समध्ये वुड आलं, तर त्याच्यानंतर बघा, इफ ही वुड टेल मी आय वुड कुक इट असं म्हटलं करेक्ट येते. किंवा इफ ही टेल्स मी, परत इथं वुड नाही येणार. टेल्स म्हणल्यानंतर भूतकाळ येणार नाही. इफ ही विल टेल मी, परत वुड येणार नाही. ओके, इफ हॅड टोल्ड मीच्या नंतर परत हॅड टोल्ड नाही येत. पहिल्या वाक्यात इफच्या वाक्यात जर हॅड आलं ना, म्हणजे इफच्या वाक्यात पास्ट परफेक्ट आलं, तर पुढच्या वाक्यात वुड हॅव, कुड हॅव, वी थ्री येतं. मग कोणता ऑप्शन करेक्ट राहिला? एकच राहिला माझा, इफ ही वुड टेल मी आय वुड कुक इट. जर त्याने मला सांगितलं तर मी ते बनवेन या अर्थानं. सो म्हणजे कंडिशनल सेंटेन्सचे 4 प्रकार आपण घेतो क्लासमध्ये. त्याच्यामधला सेकंड पार्ट आहे मित्रांनो. दिस इज द सेकंड पार्ट, सेकंड टाइप ज्याला आपण म्हणतोय. ओके, सो ओनली फर्स्ट ऑप्शन इज द करेक्ट वन. 73 नंबर, आयडेंटिफाय इनकरेक्ट यूज ऑफ आर्टिकल. आर्टिकलचा कोणता चुकीचा वापर केलेला वाक्य शोधायचंय तुम्हाला. 73 नंबर, द मॅन इज मॉर्टल. काय म्हटलंय? द मॅन इज मॉर्टल. इनकरेक्ट वापरायचंय तुम्हाला. ओके, आता बघा, मॅन इज मॉर्टल, मग याचा अर्थ मी समजा असं म्हणलं, द मॅन इज मॉर्टल, इट मीन्स दॅट आय एम युजिंग दिस द आर्टिकल विच इज नोन ॲज डेफिनेट आर्टिकल, and now in this sentence I am talking about a particular man. That is not possible. We all are mortals. आपण सगळे एक दिवस मरणार आहे ना. So man is mortal, this sentence is used in a broader sense, and whenever a particular sentence is used in a broader sense, then I cannot make use of an article with it. तर हे तर चुकलं. आणि द गोल्ड इज अ प्रेशियस मेटल, सेकंड रूल सांगतो दॅट वी कॅनॉट यूज आर्टिकल एनी काइंड ऑफ नाउन विच इज अ मटेरियल नाउन. तर हे पण चुकलं. सो बोथ ए अँड बी आर इनकरेक्ट. बोथ ए अँड बी आर इनकरेक्ट. 74 बघून घ्या. आर्टिकलवरचा क्वेश्चन लक्षात ठेवा. परत एक सेंटेन्स विचारले, कॉम्प्लेक्स वर्जन विचारलाय. दिस इज द थर्ड सेंटेन्स दॅट वी आर हॅव्हिंग बेस्ड ऑन द सिम्पल, कॉम्प्लेक्स अँड कंपाऊंड फॉर्मॅट. तर आपल्याला या टॉपिकवर जास्त लक्ष द्यावं लागेल. ही एम्ड ॲट विनिंग द प्राइज अँड ही वर्कड हार्ड. सो अँड वापरलं नाही या वाक्यामध्ये. सो दिस गिवन सेंटेन्स इज इन, येस, इट इज इन कंपाऊंड फॉर्म. तर तुम्हाला करायचे कॉम्प्लेक्स मध्ये. ओके, कॉम्प्लेक्स मध्ये करायचे. पहिलं वाक्य, ही वर्कड हार्ड सो दॅट ही विल विन द प्राइज. ही वर्कड हार्ड सो दॅट ही. आता याच्यावर वर्क आलं ना मित्रांनो, वर्क बघा, इथं वर्क आलं नाही, तो विल नाही येणार, इथं वुड यायला पाहिजे होतं. म्हणजे हे वाक्य चुकलेलं आहे. ही वर्कड हार्ड सो दॅट ही माइट करेक्ट येणार. कारण वर्कड आलं, भूतकाळाला मेचं झालं, माइट करेक्ट म्हणेल मी त्याला. परंतु बाकीचे क्वेश्चन्स चेक करू, आन्सर्स, ऑप्शन्स. ही हॅड टू वर्क हार्ड, हे चुकलं. ही, कारण मी तर दॅट वापरतो. ही विल वर्क हार्ड सो दॅट ही माइट, परत विल आले, माइट आले, कॉन्ट्राडिक्शन आहे. एकतरी तो वर्क आलेलं आहे, वर्क म्हणजे भूतकाळ आला तर मेचं होणार माइट. उत्तर बरोबर आले, सेकंड ऑप्शन इज द करेक्ट वन. तर 74 सेकंड ऑप्शन करेक्ट आहे. नेक्स्ट वन, 75 नंतर, पॉलिगमी म्हणजेच काय? तर ज्याला आपण काय म्हणतो, अनेक लग्न करण्याची पद्धत. अनेक लग्न करण्याची पद्धत मीन्स अ कस्टम इन विच वन मॅन हॅज मेनी वाईव्स. तर एचं 3 करेक्ट आहे ना, एचं 3 सापडलं ना, तर मला बाकीचं पाहिजे सुद्धा गरज नाही. सेकंड ऑप्शन माझा करेक्ट आला. म्हणजे जरा पॉलिगमीचं उत्तर माहिती असेल तर, बरोबर, कारण तो सोपा होता. तर सेकंड ऑप्शन करेक्ट आला. तरी आपण पाहू, मायझोगमी म्हणजेच काय? बीचं काय होतं? हेटेड ऑफ मॅरेज, लग्नाचा तिरस्कार करणारा. अस्केटिसिझम म्हणजेच काय? डिवोशन ऑफ अ लोनली अन ॲस्ट्रल लाईफ, करेक्ट आहे. अँड ॲड्रॉइटनेस मीन्स स्किल, क्लेवरनेस. म्हणजे ऑप्शन 2 आपला करेक्ट आलाय. म्हणजे इट इज नॉट नेसेसरी दॅट यू शुड नो ऑल मिनिंग्स ऑफ ऑल वर्ड्स. It is possible that if you know the particular word and by making use of a particular that word, you can eliminate remaining options and you can find the correct one.
So finally we have got the second option as the correct one. Because of this polygamy word, sentence is the correct one. Option is the correct one. 76 number. 76 number. Identify the incorrect sentence from the following. I take pride to serve my country. Okay, I take pride to serve my country. He is addicted टू स्मोक. एक लक्षात घ्या बरं का मित्रांनो, आता बरीच मुलं म्हणतात सर टू स्मोक करेक्ट येतं. नाही मित्रांनो, टू स्मोक नाही येत. मी समजा म्हणलं ना आय लाईक, बघा म्हणजे यूज टू, ऍडिक्टेड टू, अकस्टम टू, याच्यानंतर कायम स्मोकिंग म्हणजे वी प्लस आय एन जी येतं. सो काय यायला पाहिजे, ही इज ऍडिक्टेड टू स्मोकिंग, त्याला धूम्रपान करण्याची सवय या अर्थाने. ही इज ऍडिक्टेड टू स्मोकिंग शुड बी देअर. सो बी इज 100% इनकरेक्ट. मग बी इनकरेक्ट आहे, म्हणजे इथं नाही दिलेलं, हा गेला बरोबर. मग इथं पण दिलंय यू आर फॉर्च्युनेट इन हॅव्हिंग अन इंटेलिजंट अँड ओबिडियंट सन. करेक्ट नाही, याच्यात काही चुकीचं नाहीये. तू खूप सुदैवी आहेस की तुला एवढा हुशार आणि आज्ञाकारी पुत्र मिळाला असं म्हणतोय आपण. तर सी करेक्ट आहे. सो आय टेक प्राईड टू सर्व माय कंट्री. आय टेक प्राईड इन सर्विंग माय कंट्री. याच्यामध्ये परत आय एन जी आला पाहिजे. आणि मी काय म्हणलं, फोर्थ ऑप्शन, दोन्ही ए अँड बी करेक्ट आहेत, इनकरेक्ट आहेत. म्हणजे कोणते इनकरेक्ट आहेत, ए अँड बी ऑप्शन्स आर इनकरेक्ट. ओके. 77 नंबर. फाइंड आउट इनकरेक्ट सेंटेन्स और सेंटेन्सेस. 77चं पाहिजे आपल्याला. द वेजेस ऑफ सिन आर डेट. याला काय म्हणतो आपण, सब्जेक्ट अँड वर्ब ऍग्रीमेंट बरं का. आय हॅव मेनी वर्क्स टू डू. आता मेनी वर्क्स असतं का मित्रांनो, मच वर्क असतं. वर्क कॅनॉट बी काउंटेड ना, वर्क मोजता येत नाही, म्हणजे हे चुकलंय बघा. अँड डू यू मेक फ्रेंड्स विथ सेल्फिश पीपल. डू यू मेक फ्रेंड्स विथ सेल्फिश पीपल, म्हणजे हे तर कळलं. द वेजेस ऑफ द सिन इज डेथ. वेजेस वर्ड कायम फॉलो करतो सिंग्युलर वर्बने, तर हा तर चुकला. अँड आय हॅव मच वर्क टू डू, करेक्ट आहे, वर्क्स मोजता येत नाही. सो वर्क इज अन अनकाउंटेबल नाउन अँड यू कॅनॉट यूज मेनी वर्ड बिफोर दॅट यू हॅव टू यूज मच वर्ड. सो ए अँड बी दोन्ही सुद्धा इनकरेक्ट आहेत. मग कोणतं मी म्हणेल, आणि डू नॉट मेक फ्रेंड्स विथ सेल्फिश पीपल. बरोबर आहे ना, स्वार्थी मित्रांशी मैत्री करू नये, लोकांशी मैत्री करू नये असं म्हटलं. तर सेकंड ऑप्शन इज करेक्ट. म्हणजे ज्याला आपण म्हणू ए आणि बी हे दोन्ही सुद्धा सेंटेन्सेस इनकरेक्ट आहे. 77चा ऑप्शन 2 नंबर आला. 78, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट इन द मीनिंग ऑफ बियर. म्हणजे बियर या शब्दाचा अर्थ कोणता नाहीये. टू गो इन टर्न इन द डायरेक्शन मेथड. ओके. टू टेक रिस्पॉन्सिबिलिटी करेक्ट म्हणतो. मी म्हटलं आय एम रेडी टू बेअर चार्जेस, आय एम रेडी टू बेअर द पेनल्टी, म्हणजे करेक्ट आहे. आय टू डील विथ समथिंग अनप्लेझंट, म्हटलं आय कांट बिअर इट एनी लॉंगर, मी आता हे सहन करू शकत नाही. तर हे पण करेक्ट आहे, हे पण करेक्ट आहे. आता दोन मध्ये मुलं कन्फ्युजन होती, एक हा का हा, कोणतं करेक्ट नाहीये. टू वीप फॉर सम लॉस और टू गो और टर्न इन द डायरेक्शन मेन्शन्ड, हा पण करेक्ट आहे. कारण एखाद्या गोष्टीसाठी किंवा तोट्यासाठी रडणे या अर्थाने तुम्ही नाही वापरू शकत. टू वेप फॉर सम लॉस, दिस इज इनकरेक्ट. म्हणजे कोणतं ऑप्शन करेक्ट आहे, सॉरी इनकरेक्ट कोणतं आहे, नॉट कोणतं नाही येणार, हे चुकीचं झालं, हे चुकीचं नाही. 1, 2, 3 सगळे ऑप्शन्स करेक्ट आले. बघा 79 नंबर चेक करा. 79 नंबर, चूज द करेक्ट पॅसिव्ह फॉर्म ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स. सोपं आहे, मुद्दाम त्यांनी लेंदी सेंटेन्स विचारले की तुम्हाला कन्फ्युज करण्यासाठी. आफ्टर ड्रायव्हिंग प्रोफेसर कुमार टू द म्युझियम, ही ड्रॉप्ड हिम ॲट हिज हॉटेल. आता ही शी ड्रॉप्ड हिम असेल ना, शी ड्रॉप्ड हिम, याचा अर्थ ही वॉज ड्रॉप पाहिजे किंवा कुमार वॉज ड्रॉप पाहिजे. कुठं आले कुमार वॉज ड्रॉप, बिकॉज द गिवन सेंटेन्स इज इन सिम्पल पास्ट टेन्स. तर त्याच्यामध्ये शी वॉज ड्रॉप्ड येईल का, शी वॉज ड्रॉप्ड येईल का, हे नाही येणार. मग काय येणार उत्तर, शी वॉज ड्रॉप नाही येणार, कुमारला ड्रॉप केलं ना. म्हणजे आफ्टर ड्रायव्हिंग टू द म्युझियम, म्हणजे ड्रायव्हिंग आलं म्हणजे त्या वाक्यामध्ये बिंग पण आलं पाहिजे. ओके, वी नो दॅट इफ आय एम गोइंग टू राईट अ पर्टिक्युलर सेंटेन्स, if I am going to have a particular sentence in a continuous format in active voice, while transforming the same sentence into passive voice, I need to make use of this being word. So after being driven to the museum, बघा करेक्ट आलं. आफ्टर being driven to the museum, प्रोफेसर कुमार was dropped, she dropped him. कोणाला ड्रॉप केलं, कुमारला. प्रोफेसर कुमार मीन्स प्रोफेसर कुमार was dropped as hotel. फोर्थ ऑप्शन इज द करेक्ट वन. म्हणजे त्यांनी आता काय केलं, यामध्ये सिंपल सेंटेन्स नाही विचारलं, एक मुद्दाम लेंदी सेंटेन्स दिले आणि तुम्हाला ऑप्शन निवडायला सांगितलं. 80 नंबर. 80 नंबर, चूज द करेक्ट इनडायरेक्ट स्पीच. आय सेड आय वॉज रायटिंग लेटर्स. एक लक्षात घ्या, जर दिलेलं वाक्य इफ द गिवन सेंटेन्स इज अन असर्टिव्ह, विधानार्थी असेल आणि चालू वर्तमान काळामध्ये चालू भूतकाळामध्ये असेल ना, तर त्याचं चालू पूर्ण भूतकाळामध्ये रूपांतर होतं. आय वॉज रायटिंग लेटर मीन्स आय हॅड बीन रायटिंग लेटर्स पाहिजे.
मग कुठं आले, सॉरी ही हॅड बीन, मग ही हॅड बीन इकडे आले का नाही आलं, ही वॉज आले. म्हणजे काय झालं, ही हॅड बीन रायटिंग लेटर्स, he said that he had been writing letters. Second option is correct. Why second option is correct? Because I know the rule. If the given sentence or the sentence that is written in double inverted comma, that sentence is in past continuous tense, I have to transform the same sentence into past perfect continuous tense. म्हणजे had been plus v plus ing आलं पाहिजे. Second sentence correct आलं. 81 number, choose the correct meaning of the underlined idioms. When I entered the house, everything all at 6s and 7s. याचा अर्थ काय, सगळं अस्तव्यस्त पडलेलं होतं. करेक्ट मिनिंग शोधायला सांगितले तुम्हाला. इडियम्स आहेत. इडियम्सवर 4 क्वेश्चन्स होते 2019च्या क्वेश्चन पेपरमध्ये. सो एव्हरीथिंग वॉज इन नॉट अ प्रॉपर पोझिशन. अप्रोप्रिएट होतं का नव्हतं, डार्कनेस म्हणता येईल का नाही, ऑर्डर नाही तर डिसऑर्डर. अस्तव्यस्त पडणे म्हणजेच काय, ऍट 6s and 7s मीन्स वॉट, अस्तव्यस्त पडणे, दॅट इज कॉल्ड डिसऑर्डर. सो फर्स्ट सेंटेन्स इज द करेक्ट वन. 81चं मी फर्स्ट करेक्ट म्हणेल. 82 परत विचारले त्यांनी तुम्हाला इनडायरेक्ट स्पीच. बघा किती प्रश्न इनडायरेक्ट स्पीच वर विचारले त्यांनी. जेनी सेड माय पॅरेंट्स आर व्हेरी वेल. एक एक पाहायचं आपल्याला. आता वेळ खाणारा प्रश्न या, पण तरी सुद्धा आपल्याला जर माहिती असेल ना, बघा माय पॅरेंट्स आर व्हेरी वेल याचा अर्थ जेनी काय म्हणते, माय पॅरेंट्स वर व्हेरी वेल. तुम्हाला काय करायचंय, जर रूल माहिती असेल ना की कोणत्या प्रकारच्या वाक्याचं ट्रान्सफॉर्मेशन कोणत्या प्रकारामध्ये करायचंय, ते बरोबर येईल. बघा म्हणजे माय पॅरेंट्स आर व्हेरी वेल, सिंपल प्रेझेंट टेन्स आहे, त्याचा सिंपल पास्ट टेन्स होतो. दॅट हर पॅरेंट्स वर व्हेरी वेल. करेक्ट सेंटेन्स आहे. एक करेक्ट म्हणेल मी, म्हणजे ए आणि 2 इनकरेक्ट येईल का, नाही म्हणणार, म्हणजे हे गेले 2 ऑप्शन कटले, 2 पैकी राहिलं. आय कांट कम टू द पार्टी टुमारो. टुमारो म्हटलंय, टुमारोचं टुमारो राहतं का, नाही राहत मित्रांनो. टुमारोचं काय होतं, द नेक्स्ट डे होतं, म्हणजे सेकंड चुकलंय. सेकंड चुकलंय म्हटलं ना तर एकच ऑप्शन राहिलाय 4 नंबर, तर याला मी चुकीचंच म्हणतोय. म्हणजे इनकरेक्ट कोणतं झालंय आपलं, सेकंड इनकरेक्ट आलं. तर एकदा चेक करू. आय डोंट हॅव मच टाइम, मच फ्री टाइम. सो काय म्हणलं, मच टाइम. आय डोंट हॅव मीन्स वॉट, शी हॅड नॉट मच फ्री टाइम. आणि शेवटचं आय विल फोन यू वेन आय गेट बॅक. ओके, सो मीन्स वॉट, दॅट शी वुड, विलचं काय होतं, वुड होतं. वुड फोन यू वेन, वेन आय गेट बॅक होईल का, आयचं नाही आय होणार, काय होणार, शी गेट्स बॅक, शी गेट्स बॅक. म्हणजे 1 आणि 2 आणि 4 नंबरचं उत्तर चुकलेलं आहे. म्हणजे हे पण चुकलंय. कोणतं चुकलं, हे चुकलं आणि हे चुकलं. इनकरेक्ट म्हणून आपण काय केलं, सेकंड आणि फोर्थ ऑप्शन निवडला. ओके, बघा इनडायरेक्ट वर परत क्वेश्चन जास्त येऊ शकतात. 83 नंबर चेक करा. चूज द करेक्ट सेंटेन्सेस म्हटलंय तुम्हाला. स्केअर्सली एनीवन टर्न्ड अप डिड दे. म्हणजे हा इनडायरेक्टली आपण असं म्हणू, हा एक प्रकारे क्वेश्चन टॅग सारखाच क्वेश्चन आहे. बघा काय म्हटलंय, स्केअर्सली एनीवन टर्न्ड अप डिड दे आणि स्केअर्सली नो वन हॅड टर्न्ड अप. आता याच्यामध्ये तुम्हाला विचारले इनकरेक्ट आणि करेक्ट शोधा. ऑप्शन करेक्ट आणि इनकरेक्ट शोधा. बघा याच्यामध्ये मी म्हटलं स्केअर्सली एनीवन टर्न्ड अप. माइंड इट, दिस स्केअर्सली वर्ड, स्केअर्सली असेल, हार्डली असेल, पेअरली असेल, रेअरली, दीज ऑल वर्ड्स आर ऑलवेज टेकन एज नेगेटिव्ह. हे नेगेटिव्ह म्हणतो. मग स्केअर्सली काय झाला, इट इज अ नेगेटिव्ह वन. मग नेगेटिव्ह असेल ना तर क्वेश्चन टॅग बिकम्स अ पॉझिटिव्ह. सो डिड दे करेक्ट आहे, डिड दे करेक्ट आहे. अँड इफ आय एम गोइंग टू हॅव this kind of indefinite pronoun in that, I'm going to use this they word as a pronoun while adding a question tag to that particular given sentence. So A तर करेक्ट आहे, 100% A करेक्ट आहे, म्हणजे A आणि B इनकरेक्ट नाही होणार. ओके ओके. त्याच्यानंतर स्केअर्सली नो वन टर्न्ड अप. स्केअर्सली, आता एकाच वाक्यात 2 निगेटिव्ह वर्ड नाही आहेत मित्रांनो. मी जर तुम्हाला असं म्हटलं तर स्केअर्सली वर्ड इज ऑलरेडी अ निगेटिव्ह वन. कोणते कोणते बघा, परत सांगतो. लिटल, फ्यू, स्केअर्सली, रेअरली, बेअरली, सेल्डम, हार्डली, सगळे निगेटिव्ह वर्ड आहेत. आणि निगेटिव्हच्या बरोबर निगेटिव्ह शब्द वाक्यात नाही वापरतायत. सो दॅट इज अनग्रॅमॅटिकल टू मेक यूज ऑफ 2 डिफरंट नेगेटिव्ह वर्ड्स इन अ सेम सेंटेन्स. तर हे तर चुकलेलं आहे. म्हणजे मी काय म्हणेल, कोणतं करेक्ट आलं मग, फक्त 1 नंबर करेक्ट आला, बरोबर ना. ओनली ए इज करेक्ट, ओनली ए इज करेक्ट. हे पण चुकलेलं आहे. फक्त एक उत्तर आपलं बरोबर आलं. आयडेंटिफाय द करेक्ट ऍडवर्ब्स. योग्य ऍडवर्ब ओळखायचे तुम्ही. फास्टली म्हटलंय, राईट, कॉन्टिन्युअसली, स्लोली, अकॅडमिकली अँड सिम्पली. फास्टली कधीच नसतं. मी समजा म्हणलं आय ड्राईव्ह फास्ट, हाऊ डू आय ड्राईव्ह फास्ट म्हटलंय, तर ए तर इनकरेक्ट आहे. मग ए तर इनकरेक्ट आहे, मग ए तर इनकरेक्ट कुठं म्हटलंय, ए तर इनकरेक्ट इथं नाही म्हटलेलं, या 3 ठिकाणी म्हटलेलं ए इनकरेक्ट, बरोबर. त्याच्यानंतर सिमली असं कधीच होत नाही, सिमली सुद्धा होत नाही.
ओके, म्हणजे कोणता ऑप्शन आला तर स्लोली म्हणू शकतो, अकॅडमिकली म्हणू शकतो, कंटेम्प्युअसली म्हणू शकतो, बट आय कॅनॉट से फास्टली अँड सिम्पली. So we find incorrect use of two adverbs, that is fastly and simply. So second option is correct one. Okay, 85 number. Which of the following sentence or sentences are correct? याच्या अगोदर पण दोन सेंटेन्सेस येऊन गेलेत ज्याला आपण कंडिशनल सेंटेन्सेस म्हणतो, इफ ने चालू होणार. बघा, वाचा. इफ वी हॅड फाउंड हिम अर्लियर वी हॅव टू सेव्ह हिज लाईफ. लक्षात ठेवा, इफ अर्लियर सेंटेन्स इज रिटर्न इन पास्ट परफेक्ट टेन्स. जर पहिलं दिलेलं वाक्य जर पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये असेल ना मित्रांनो, तर येणाऱ्या वाक्यामध्ये, त्याच्यानंतर येणाऱ्या वाक्यामध्ये वुड हॅव, कुड हॅव, माइट हॅव, वी थ्री असेल. ओके, वुड हॅव, कुड हॅव, माइट हॅव, थ्री. म्हणजे इफ वी हॅड फाउंड हिम अर्लियर वी माइट हॅव सेव्ड हिज लाईफ. करेक्ट आलं ना. म्हणजे आपण जे कंडिशनल सेंटेन्सेस क्लासमध्ये घेतो त्याच्यामधला कोणता पार्ट आहे हा कोणता पार्ट आहे? टाइप नंबर 4 आहे ना. म्हणजे द इफ क्लॉज इज गोइंग टू हॅव that particular sentence in past perfect tense and it is going to followed by would have, could have, might have plus V3. Second option is the correct one. 86 number. 86 number. Identify the correct meaning of the underlined word in the sentence. Before I started the job, I had no preconceived notions. आता preconceived notions म्हणजेच काय? मला याच्याबद्दल काही माहिती नव्हतं असं म्हणतोय. जस्ट मी जॉब चालू केला, मला याच्याबद्दल काही माहिती नव्हतं असं तो म्हणतोय. म्हणजेच काय? बघा, आयडियाज or opinions formed after you have enough information. आता तो म्हणतो मी जॉईन केलं त्याच्या अगोदर मला माहिती नव्हतं. म्हणजे आयडियाज और ओपिनियन्स फॉर्म बिफोर यू हॅव इनफ इन्फॉर्मेशन. म्हणजे कोणता ऑप्शन करेक्ट आला? सेकंड ऑप्शन करेक्ट आला. ओके, आयडियाज अँड ओपिनियन्स फॉर्म आफ्टर नाही म्हणणार. तो काय म्हणतोय? बिफोर आय स्टार्टेड द जॉब आय हॅड नो प्री कन्सिव्ड नोशन्स. मला माहिती नव्हती. सो आयडियाज अँड ओपिनियन्स फॉर्म बिफोर यू हॅव इनफ इन्फॉर्मेशन. सो हे करेक्ट मिनिंग झालं. सेकंड ऑप्शन इज द करेक्ट वन. 87 नंबर चेक करा. स्टडी द फॉलोइंग सेंटेन्सेस अँड चूज द मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन. हा थोडा किचकट प्रश्न होता बरं का, पण ठीक आहे, तरी आपण याला सोडवायचा प्रयत्न करू. बघा, एंटरिंग द विलेज फ्रॉम द वेस्टर्न साइड द चर्च सून कम्स इन टू व्ह्यू. सून कम्स इन टू व्ह्यू हा पहिला सेंटेन्स म्हटलंय. ओके, त्याच्यानंतर entering the village from the western side, we soon obtain a view of the church. And as one enters the village from the western side, the church soon comes into view. मुद्दाम त्यांनी थोडं किचकट प्रश्न विचारला होता आणि विचारलंय की कोणता ऍक्सेप्टेबल आहे ग्रामॅटिकली. विच वन इज ऍक्सेप्टेबल, विच वन इज ऍक्सेप्टेबल. आता याच्यामध्ये बघा, आपण परत एकदा वाचू. एंटरिंग द विलेज फ्रॉम द वेस्टर्न साइड द चर्च सून कम्स इन टू व्ह्यू. कम्स इन टू व्ह्यू आहे ना, हे करेक्ट आहे का आपल्याला पाहिजे. आता हे तर मला थोडं प्रॉब्लेमॅटिक वाटतं. एंटरिंग द विलेज फ्रॉम द वेस्टर्न साइड वी सून ऑप्टेन अ व्ह्यू, हे करेक्ट आहे बघा. ऑप्टेन व्ह्यू करेक्ट आहे. सो बी करेक्ट आहे. बी कुठं कुठं करेक्ट दिलंय? इकडं नाही दिलेलं. ओके, म्हणजे इथं दिलेलं आहे. ऍज वन एंटर्स द विलेज फ्रॉम द वेस्टर्न साइड द चर्च सून कम्स इन टू द व्ह्यू, हे पण करेक्ट आहे. कम्स इन टू द व्ह्यू म्हणजे बी आणि सी करेक्ट आहेत. बी आणि सी करेक्ट आहे. ए मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. मी म्हणेल सेकंड ऑप्शन इज द करेक्ट वन. 87 सेकंड ऑप्शन करेक्ट आहे. म्हणजे फक्त बी आणि सी करेक्ट आहे, ए रॉंग आहे बघा 87 चा. 88 नंबर चेक करा. चूज द करेक्ट मिनिंग ऑफ अंडरलाइन इडियम्स. इडियम्स अँड फ्रेजेस वर जसं मी म्हटलं, इन 2019 क्वेश्चन पेपर वी हॅव इन टोटल 4 क्वेश्चन्स based on idioms and phrases. So you have been asked to find out the correct meaning based about this idiom. When it comes to geography, he certainly knows the stuff. समजा मी म्हटलं मला जॉग्राफीचं कोणी विचारतं ना, तर मला सगळं माहिती आहे. सो नोज हिज स्टफ मीन्स व्हॉट? हॅज अ व्हेरी गुड नॉलेज ऑफ इट. याचा अर्थ काय होतो? नोज हिज स्टफ म्हणजे सर्व माहिती असणे. सर्व माहिती असणे. सो ही हॅज व्हेरी पुअर नॉलेज नाही म्हणता येणार, हे चुकीचं झालं. ही हॅज नो सेन्स नाही म्हणता येणार. नो रिलेशन पण नाही म्हणता येणार. कोणतं झालं? ही हॅज अ व्हेरी गुड नॉलेज ऑफ इट. इट मीन्स दॅट ही सर्टनली नोज ऑफ हिज स्टफ. So second option is 100% correct. So this is the correct use of idiom and we got the second option as the correct one. Let's move to the 89 number. So study the following statements and answers. बघा, मी विचारलं होतं तुम्हाला की एमपीएससी कन्सेप्च्युअल क्वेश्चन विचारायला लागले. ऍडवर्ब म्हणजे काय तुम्हाला विचारलंय. आता टेन्स म्हणजे काय विचारलंय. टेन्स काय असतं विचारलंय. टेन्स इज द फॉर्म ऑफ अ वर्ब यूज टू इंडिकेट व्हॉट? टाइम ऑफ ऍक्शन. करेक्ट आहे. टाइम सांगतो ना मी, समजा आय एम टीचिंग यू अ लेसन. So that is the present continuous tense. करेक्ट आहे. कंटिन्युएशन ऑफ ऍक्शन पण दाखवतं
आणि कम्प्लिटनेस ऑफ ऍक्शन पण दाखवतो. मी म्हटलं आय हॅव टॉट युअर लेसन. सो इन दिस सेंटेन्स कम्प्लिटनेस ऑफ ऍक्शन इज देअर. आय एम टीचिंग युअर लेसन, कंटिन्युअस ऑफ ऍक्शन इज देअर आणि टाइम पण दाखवतं. म्हणजे ऑल स्टेटमेंट ए बी सी आर करेक्ट. बघा लक्षात ठेवा, कन्सेप्च्युअल क्वेश्चन बेस्ट क्वेश्चन होता. 90 नंबर चेक करा. 90 नंबर चूज द करेक्ट एक्सप्रेशन्स म्हटलं ऍज चीप ऍज सँड, ऍज गे ऍज लार्क, ऍज डेड ऍज मटन. आता हे तर माहिती आहे आपल्याला, सी करेक्ट आहे बरोबर. ऍज डेड ऍज मटन करेक्ट आहे. तर सी कुठं म्हटलंय तुम्ही, सगळीकडे सी करेक्ट दिलेले आहे. ऍज चीप ऍज सँड म्हटलंय, ऍज गे ऍज लार्क, तर बी आणि सी करेक्ट आहे बघा. ऍज चीप ऍज सँड नाही म्हणतात आपल्याला, as gay as lark and as dead as mutton. So only B and C options are correct. This is the correct use of expression. 91 number, choose the correct meaning of the underlying idioms. परत एकदा idioms वर क्वेश्चन विचारलाय. My all warnings fell on the stony ground. म्हणजे मी काय जे सांगितलं ना सगळं पाण्यात गेलं, मी सांगून काही फायदा झाला नाही असं तो म्हणतोय. ओके, म्हणजेच काय, म्हणजे हिज ऑल इन्स्ट्रक्शन्स फेल ऑन स्टोनी ग्राउंड. इन्स्ट्रक्शन्स काय दिले होते गव्हर्नमेंटने, that you have to follow social distancing, you need to wear a mask, okay, and you are going to sanitize your hands regularly. So all these instructions fell on stony ground means what? We ignored them. Were ignored. Ignore केल्या. Careful listen केल्या आणि ignore. म्हणजे काय झालं? All my warnings fell on stony ground. म्हणजे खडकाळ जमिनीवर पडणे म्हणजे त्याला म्हणतो वायाला जाणे. Were ignored. तो सेकंड ऑप्शन इज द करेक्ट वन. लेट्स मूव 92 नंबर. 92 नंबर काय म्हणतंय, चूज द वर्ड इन द मीनिंग द कॅपिटल अपोजिट विचारले. कंपंक्शन मीन्स व्हॉट? शी डिडंट हॅव अ स्लाइटेस्ट, राईट, कंपंक्शन अबाउट टेलिंग मी अ लाय. खोटं बोलण्यात तिला काहीच वाटलं नाही. आता काय म्हणायचं तिला एक्झॅक्टली? ओके, काय म्हणायचं असेल? काय म्हणजे अपोजिट अपोजिट म्हणतोय. शी डिडंट हॅव द स्लाइटेस्ट कंपंक्शन अबाउट टेलिंग मी अ लाय. तर याचं उत्तर आहे अडचण. याला आपण म्हणतो धमक. आणि याचा विरुद्धार्थी शब्द हा झाला. अपोजिट विचारला तुम्हाला, सेकंड ऑप्शन इज द करेक्ट वन. 92 चा सेकंड ऑप्शन करेक्ट. आयडेंटिफाय द करेक्ट सेंटेन्सेस. बघा, द बास्केट ऑफ ऍपल्स अँड पियर्स वर हँगिंग फ्रॉम द हुक. आता एक लक्षात घ्या, बास्केट आहे मित्रांनो. दिस क्वेश्चन इज बेस्ड ऑन सब्जेक्ट अँड वर्ब अग्रीमेंट. तर बास्केट बद्दल बोलतोय ना आपण, बास्केट आहे मग एकच बास्केट आहे ना, सो ऑस पाहिजे या ठिकाणी. म्हणजे मुद्दाम काय केले, ऍपल्स आणि पियर्स म्हटल्यानंतर यू थिंक दॅट द सब्जेक्ट इज अ प्लुरल वन, बट ऍक्च्युली सब्जेक्ट इज अ बास्केट वन. नो, सो ए सेंटेन्स काय झालं, ए सेंटेन्स इनकरेक्ट झालं. दिस मस्ट बी वन ऑफ द बेस्ट प्लेस. वन ऑफ द इज ऑलवेज फॉलोड बाय प्लुरल कॉमन नाउन. डिग्रीचा तिसरा टाईप आहे आपला, तर करेक्ट आहे. दिस मस्ट बी वन ऑफ द बेस्ट प्लेस दॅट एव्हर बी स्टे ऍट स्ट्रॅटफोर्ड दिस सीझन. करेक्ट आहे. ओके, अँड दिस द सक्सेस ऑफ न्यू ब्रांच इज वन ऑफ द रिसेंट डेव्हलपमेंट्स. हे पण करेक्ट आहे. मग ए चुकीचं झालं आणि बी अँड सी काय झालं, करेक्ट आलं. बी अँड सी काय झालं, करेक्ट आलं. बघा बरोबर आहे का, बी अँड सी. बघा मी काय म्हटलं, सब्जेक्ट अँड वर्ब अग्रीमेंटचा रूल आहे. आणि जो सेकंड सेंटेन्स बी आणि सी आहे ना, तो डिग्रीचा पार्ट आहे. डिग्रीचा टाईप नंबर 3 काय सांगतो, दॅट वन ऑफ द ची रचना सुपरलेटिव्ह डिग्री मध्ये असते. And one of the is always followed by a plural common noun. Suppose if I say grammar is one of the easiest topics, sorry, grammar English is one of the easiest subjects, तर करेक्ट आहे. अनेक जे सोपे सब्जेक्ट आहेत ना त्याच्यापैकी इंग्लिश एक आहे. तर वन ऑफ द इज ऑलवेज फॉलोड बाय अ प्लुरल कॉमन नाउन. इकडे प्लुरल बघा, डेव्हलपमेंट करेक्ट दिलंय, प्लेस दिलंय, म्हणजे बी अँड सी करेक्ट आहे. बास्केट बद्दल बोलतोय ना, म्हणजे वर नाही आला पाहिजे मित्रांनो, वॉच पाहिजे या ठिकाणी. तर हे चुकलं, बी अँड सी मी करेक्ट म्हटलं. 93 करेक्ट आहे. 94, विच ऑफ द मिनिंग इज इनकरेक्ट मिनिंग ऑफ एक्नॉलेज. एक्नॉलेजचा चुकीचा अर्थ काय होतो? आता एक्नॉलेजचा बघा, ऍडमिट करणे पण आपण म्हणतो, एक्सप्रेस थँक म्हणायचं का रिकॉग्नाइज म्हणायचं, काय म्हणायचं? 94 इनकरेक्ट सांगितलंय. आपण म्हणतो ना एक्नॉलेजमेंट रिसिट असतं, ते ऍडमिट असतं. रिकॉग्नाइज पण असतं, एक्नॉलेजमेंट आपण म्हणतो. एक्सप्रेस थँक्स पण असतं, म्हणजे नन ऑफ द अबोव. कोणतंच इनकरेक्ट नाहीये, सो ऑल 3 आर करेक्ट. Admit is correct, express thanks and recognize, all 3 are correct. 95 number, last त्यातला पाहतोय. Choose the correct model auxiliary verbs for the underlined words in the following sentence. It was not necessary for me to buy it. It was not necessary. Not necessary म्हणते ना, not necessary. मग काय येईल? Not necessary म्हटल्यानंतर बघा, इट वॉज म्हटले ना, वॉज म्हटले म्हणजे भूतकाळ आहे. मग डोंट येईल का? नाही येणार. डोंट येईल का? नाही येणार. कारण याच्यामध्ये काय करायचंय, तुम्हाला टेन्स नाही बदलायचा. म्हणजे आय डिडंट यूज टू बाय इट अँड आय डिडंट नीड टू बाय इट.
नॉट नेसेसरी म्हटलंय म्हणजे आय नीड नॉट टू बाय इट. सो फायनली फोर्थ सेंटेन्स इज द करेक्ट वन. म्हणजे पहिलं सेंटेन्स करेक्ट, वी आर हॅव्हिंग द करेक्ट यूज ऑफ मॉडल ऑक्झिलरी वर्ब इन द फोर्थ सेंटेन्स. ओके, तर हे पाहिलं आपण 2019चा क्वेश्चन पेपर अँड वी हॅव डेल्ट विथ द 45 क्वेश्चन बेस्ड ऑन द सेम टॉपिक बेस्ड ऑन दिस एक पेपर आउट ऑफ 50. म्हणजे जे बाकीचे राहिलेत ना 5, हे कशाबद्दल आहेत? 96 to 100 दे आर अबाउट रीडिंग कॉम्प्रेन्शन. हे आपण आता घेणं पॉसिबल नाहीये, फक्त तुम्ही ग्रामरचं लक्षात घ्या. याच्यासाठी आपण वेगळी सिरीज बनवणार आहे. ओके, चला आता हा झाला पेपर 2019चा. त्याच्यानंतर आपण लवकरच एका क्वेश्चन पेपर बरोबर भेटू की 2019चा क्वेश्चन पेपर असेल तो डिपार्टमेंटल PSI. तर 2019चे सगळे पेपर घेण्यामागचा उद्देश आहे मित्रांनो, दॅट वी जस्ट नीड टू अंडरस्टँड द करंट ट्रेंड ऑफ आस्किंग क्वेश्चन्स, की कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स आयोग विचारायला लागले. त्या प्रकारचे क्वेश्चन्स आपल्याला माहिती पाहिजेत ना, म्हणून आपण या गोष्टी करतोय. आलं लक्षात? तर पुढच्या वेळेस आपण परत 19चे क्वेश्चन्स घेऊ आणि एकदा ते झाल्यानंतर आपण 18चे घेऊ, 17, 16 सगळे क्वेश्चन पेपर घेऊ. ओके, चालेल. तर तुम्ही नक्कीच तुमचे कमेंट्स वगैरे काय असतील, सजेशन्स असतील तर चॅट बॉक्समध्ये टाका. आपला चॅनल जर तुम्हाला युजफुल वाटला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो थँक यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक यू व्हेरी मच.